पीसीओएस सिरीज मधल्या माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पीसीओएस ची लक्षणं काय असतात आणि त्याचं निदान कसं करायचं असतं. ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की पीसीओएस चे उपचार कसे करतात. आधी सांगितल्याप्रमाणे पीसीओएस हा एक लाईफस्टाईल डिझीज आहे, म्हणजे तुमच्या जीवनशैलीशी निगडित आजार आहे. पीसीओएसच्या प्रत्येक लक्षणासाठी एक काहीतरी औषध उपलब्ध आहे, पण जोपर्यंत आपण आपली जीवनशैली सुधारत नाही तोपर्यंत ही औषधं आपल्याला सतत घ्यावी लागतील आणि कोणालाच दररोज गोळ्या घ्यायला आवडत नाही, नाही का? म्हणून पीसीओएसचा उपचार करण्यासाठी 3 गोष्टी कराव्या लागतात. पहिला म्हणजे डाएट किंवा आहार, दुसरा व्यायाम एक्सरसाइज अँड फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि तिसरं औषध. जेव्हा आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल आणण्याचं ठरवतो तेव्हा हे बदल सस्टेनेबल आहेत का, आपण हे आयुष्यभर करू शकू का, हा विचार करावा. म्हणून एकदमच कोणत्या तरी क्रॅश डाएटवर जाऊ नका किंवा अचानक जिममध्ये 3-3, 4-4 तास घालवायला सुरू करू नका. माझ्याकडे येणाऱ्या ज्या बहुतांश मुली किंवा महिला असतात ज्यांना पीसीओएस असतं, त्या हॉस्टेलाइट्स असतात, आपल्या घरापासून दूर राहत असतात. त्या तासनतास काम करत असतात किंवा अभ्यास करत असतात आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे व्यायाम करायला काही वेळच नाहीये. ज्या मुली करिअरच्या निमित्ताने किंवा अभ्यासाच्या निमित्ताने घराबाहेर पडून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत, मला सर्वांचा अभिमानच आहे. पण जेव्हा तुम्ही या स्वप्नांच्या मागे धावत असताना तेव्हा स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. कारण जर तुम्हाला लहान वयातच पीसीओएस मुळे डायबिटीज झाला तर या सगळ्या अचीवमेंट्स आणि सक्सेसचं तुम्हाला उपभोगच करता येणार नाही. चला मग बघूया तर आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल करावे लागतील. सर्वप्रथम डाएट, आहार. तुम्ही कधी हा विचार केलाय का की तुमच्या आजीला कधी पीसीओएस का नाही झाला बरं? त्याचं हे कारण आहे, कारण तिने कधीही मॅगी, बिस्किट, ब्रेड, चॉकलेट असे पदार्थ खाल्ले नव्हते. प्रोसेस्ड फूड आणि त्याच्यामध्ये जे ॲडेड प्रिझर्वेटिव्स असतात त्यांची शेल्फ लाईफ वाढवण्याकरता ह्यांच्यामुळे ग्लुकोज लेवल्स खूप जास्त वाढतात आणि त्याच्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स जास्त होतो. इवन जे सो कॉल्ड डायजेस्टिव्ह बिस्किट्स आणि हाय फायबर डाएट्स जे आपल्याला बाजारात मिळतात ना, ह्या सगळ्यांमध्ये प्रिझर्वेटिव्स असतात. त्यामुळे सगळ्यात पहिलं पाऊल हे उचलायचं की बाजारातून असे पदार्थ आणणंच बंद करायचं. मग आता हॉस्टेलमधल्या मुली प्रश्न विचारतील, झालं मग आता आम्ही खायचं काय? ह्याचं उत्तर आहे मील प्लॅनिंग. तुमचं आहाराचं, तुमच्या डाएटचं टाइम टेबल बनवा. ते खा जे तुमच्या आजीनं तुम्हाला खायला घातलं असतं. जसं तुम्ही तुमच्या अभ्यासाचं किंवा कामाचं पूर्ण आठवडाभराचं टाइम टेबल किंवा शेड्यूल बनवलं असतं ना, तसंच तुमच्या आहाराचं टाइम टेबल सुद्धा बनवा. ह्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच, संध्याकाळचे स्नॅक्स, डिनर, रात्री झोपताना काय खायचंय हे सगळं इन्क्लूड करून ठेवा आणि हे आठवड्यातल्या प्रत्येक दिवसासाठी म्हणजे 7 दिवसांचं टाइम टेबल बनवा. कारण संध्याकाळी 4 वाजता जेव्हा अचानक भूक लागते ना, तेव्हा आपण सहजासहजी मिळणाऱ्या गोष्टीकडे वळतो, जसं की चॉकलेट्स, बिस्किट्स. पण जर तुम्ही आधीपासून प्लॅन करून तुमच्या समोर गुळ शेंगदाण्याची चिक्की, मखाना, ताजी फळं किंवा सॅलड्स कापून ठेवले असतील ना, तर तुम्ही त्या बिस्किटकडे वळणार नाही. आता प्रॅक्टिकली हे कसं करायचं हे आपण बघूया. रात्री झोपण्यापूर्वी 5 बदाम आणि काळे मनुके भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर बदामाची साल सोलायची आणि बदाम आणि मनुके खायचे. त्याचबरोबर 1 केळ पण खायचं. आता केळ खायला काही कष्ट तर पडत नाहीत, इझिली अवेलेबल असतं सगळीकडे. या एवढ्या खाण्यावरती ना तुम्हाला काहीतरी छोटंसं मॉर्निंग वर्कआउट करण्यासाठी एनर्जी मिळेल. आता हे वर्कआउट किंवा व्यायाम नेमका काय करायचा कसा करायचा हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नाश्त्यासाठी पोहा, उपमा, इडली, डोसा, पराठा यापैकी काहीही चालेल. जर पराठा घेणार असाल ना तर त्याच्याबरोबर दही आणि लोणचं पण घ्या. कारण दह्यामध्ये असतात प्रोबायोटिक्स आणि लोणच्यामध्ये असतात प्रीबायोटिक्स आणि खचाखच व्हिटॅमिन B12. कॉर्नफ्लेक्स मात्र खाऊ नका, कारण ते प्रोसेस्ड फूड आहे. जर तुम्हाला असं वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवण्याची किंवा त्याला जर ऍक्सेस नसेल तर निदान ऑमलेट किंवा अंडा भुर्जी तरी बनवू शकता. त्याच्याबरोबर चपाती खा. ब्रेकफास्ट झाल्यावर एखादं व्हिटॅमिनचं सप्लिमेंट घ्यायचं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B कॉम्प्लेक्स, सेलेनियम, झिंक, क्रोमियम असे वेगवेगळे मिनरल्स पाहिजेत. जर सकाळचा चहा किंवा कॉफी घ्यायचीच असेल तर त्याच्यामधलं दुधाचं आणि साखरेचं प्रमाण कमी करा.
आणि दिवसागणिक ते कमी कमी करत राहा. दुपारच्या जेवणासाठी तुम्ही भाजी पोळी वरण भात हा पूर्ण सकस आहार खा, पण त्याच्यामध्ये काहीतरी सॅलड पण ऍड करा. आता हे सॅलड म्हणजे रशियन सॅलड नव्हे, साधी काकडी टोमॅटो गाजर बीटरूट ह्याची कोशिंबीर. जर तुम्ही तुमच्या लंचचा डबा घरातून घेऊन जात असाल तर तो डबा प्लास्टिकचा नसावा, स्टीलचा डबा असावा. 4 वाजता जेव्हा खूप भूक लागते तेव्हा समोसा कटलेट किंवा वडापाव खाण्याच्या ऐवजी आधी जे आपण प्लॅन करून ठेवलं होतं त्याप्रमाणे गुळ शेंगदाण्याची चिक्की मखाना किंवा तुमच्या आजीने किंवा आईने बनवलेले लाडू एखादं सीझनल फ्रूट असं काहीतरी खाऊ शकता. रात्रीचं जेवण थोडं लवकर करण्याचा प्रयत्न करा, साधारण 7:30 वाजेपर्यंत. आणि रात्रीच्या जेवणात उगीच आपलं सूप्स किंवा ज्युसेस नका घेत बसू, उगीच उपाशी नका राहू. ज्युसेसमुळे आपल्या रक्तामध्ये सडन ग्लुकोज स्पाइक येऊ शकतो. त्याच्याऐवजी जर होल फ्रूट किंवा व्यवस्थित शिजवलेले व्हेजिटेबल्स खाल्ले तर तो ग्लुकोज लेवल स्पाइक न येता सस्टेन राहतो. रात्रीच्या भाज्या पुन्हा पुन्हा गरम करू नका, ताज्या बनतील तेव्हाच खा. मला बऱ्याच जणी म्हणतात की एकदा जेवायला बसलं ना की किती खाऊ नये किती नाही असं होतं, म्हणजे नेमकं कुठे थांबायचं हे समजत नाही. याच्यासाठी तुम्ही रुजुता दिवेकरचा मेंटल मील मॅप वापरू शकता. ताटात अन्न वाढून घेताना तुम्हाला नेमकी किती भूक आहे हे व्हिज्युअलाइज करायचं, डोळ्यासमोर आणायचं. त्या भुकेच्या अर्धच ताटामध्ये वाढून घ्यायचं. ते खात असताना हळूहळू सावकाश खायचं. जर तेवढं जेवण संपवायला तुम्हाला 10 मिनटं लागत असतील तर मुद्दामून हळूहळू खाऊन ते 20 मिनिटात जेवण संपवायचं. ताटातलं संपवल्यानंतर अजून भूक असेल तर पुन्हा स्टेप 1 पासून सुरू करा. म्हणजे जेवढी भूक आहे त्याच्या निम्मच वाढून घ्या, ते हळूहळू सावकाश खा. याला म्हणतात पोर्शन प्लॅनिंग. म्हणजे जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा थोडं कमीच खाल्लं जातं, उगीच विनाकारण जास्त खाल्लं जात नाही. जर रात्री झोपताना दूध प्यायची सवय असेल ना तर कोमट दुधामध्ये थोडीशी हळद किंवा केशर टाकून बघा. ज्यांना पाळीमध्ये पोटात खूप क्रॅम्प्स येतात किंवा ज्यांना पाळीच्या आधी खूप मूड स्विंग्स होतात त्यांना हे केशर आणि हळद घेतल्यामुळे नक्कीच फरक जाणवेल. झोपण्यावरून आठवलं, स्लीप हायजीन. ह्याचा अर्थ झोपायला जाण्यापूर्वी 1 तासभर तरी कोणताही स्क्रीन टाइम नाही. स्क्रीन म्हणजे ती टीव्हीची स्क्रीन असो, मोबाईलची स्क्रीन असो, डेस्कटॉप लॅपटॉप काहीही असो. हो, एखादं कागदाचं पुस्तक असेल तर ते मात्र चालतं. जास्तीत जास्त 10 पर्यंत झोपायचा प्रयत्न करा आणि सकाळी 6-7 वाजेपर्यंत उठा. ह्याला म्हणतात सर्केडियन रिदम. म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो आणि सूर्योदय होतो त्या काळामध्ये आपले बॉडी फंक्शन्स स्लो डाऊन झाले पाहिजेत आणि त्याच काळात आपण झोपलं पाहिजे. असं केल्यानं तुमचं लिव्हर आणि तुमची आतडी तुम्ही दिवसभरात जे काही खाल्लंय ते पचवायला सुरू करते. त्याचबरोबर जे वेअर अँड टेअर झालेलं असतं दिवसभरात त्याचं रिपेअर आणि मेंटेनन्स काम सुरू राहतं. रात्री झोपायला जर खूप उशीर होत असेल किंवा खूप जागरण होत असेल तर तुमच्या लिव्हरला खूप त्रास होतो. मग सकाळी उठल्यावरती पोट फुगल्यासारखं वाटणं, सूज येणं, थकवा येणं, चिडचिडेपणा होणं असं सगळं होतं. प्लस इन्सुलिन रेझिस्टन्स सुद्धा वाढतो. मला माहिती आहे तुमची सध्याची जी दिनचर्या आहे ना ती खूप हेक्टिक आहे आणि कदाचित हे सगळं तुम्हाला जमणारच नाही असं तुम्हाला वाटत असेल. इनफॅक्ट मला जे PCOS चे पेशंट्स OPD मध्ये भेटतात आणि मी त्यांना हे सगळं ॲडवाइस सांगत असते तेव्हा ते अगदी अविश्वासानं माझ्याकडे बघतात. बट आय प्रॉमिस, तुम्ही जर 21 दिवस हे असं केलत ना तर शेवटी तुम्हाला सवयच होऊन जाईल. जिंदगी बहुत बडी है बाबू मोशाय. वी आर इन इट फॉर द लॉंग टर्म. आपण मॅरेथॉन पळतोय, छोटी 100 मीटर्सची स्प्रिंट रेस नाही. थोडंसं थांबा, श्वास घ्या आणि तुमच्या लाईफस्टाईल चॉईसेस बद्दल जरा विचार करा. जर तुमच्या जीवनशैलीमुळे तुम्ही आजारी पडत असाल तर तुम्हाला तुमचे गोल्स अचीवच करता येणार नाहीत. पण जर तुम्ही तुमच्या आरोग्याला प्राधान्य दिलं तर तुमचं शरीर तुम्हाला नक्कीच साथ देईल. आता आपण बघूया की आपण औषधं कोणती कोणती घेऊ शकतो. जर पाळी अनियमित असेल तर ती नियमित करण्यासाठी हॉर्मोनच्या गोळ्या असतात. त्याचे वेगवेगळे प्रकार असतात. जर तुम्हाला तुमच्या शरीरातले अँड्रोजन लेवल सप्रेस करायचे असतील तर काही विशिष्ट प्रकारचे हॉर्मोनल पिल्स घ्यावे लागतात. त्या गोळ्या दररोज 21 दिवसांसाठी घ्याव्या लागतात. 21 दिवस झाले की 7 दिवसांचा गॅप ठेवायचा असतो. 7 दिवसानंतर पुन्हा 21 गोळ्या घ्यायच्या. मी सहसा 3 ते 6 महिन्यांसाठी या गोळ्या देत असते. ह्या 3 ते 6 महिन्यात
तुम्हाला तुमच्या आहार आणि व्यायामात काही बदल करता येतोय का ह्याची आपण वाट बघतो. पण जर तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तर या हॉर्मोनल गोळ्या घेता येत नाहीत. जर तुमचे इन्सुलिन लेवल्स खूप वाढले असतील तर तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी म्हणजे शरीराला इन्सुलिनचा योग्य उपयोग करून घेता यावा ह्याच्यासाठी काही गोळ्या दिल्या जातात. त्यांना म्हणतात इन्सुलिन सेन्सिटायझर्स. मेटफॉर्मिन हे त्याचं एक उदाहरण. जर तोंडावर खूप केस असतील तर त्याच्यासाठी थ्रेडिंग, डेपिलेशन किंवा लेझर यासारख्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. जर केस खूप गळत असतील तर एखाद्या त्वचारोग तज्ज्ञांना भेटा म्हणजे डर्मॅटोलॉजिस्ट. तुम्हाला पुन्हा अँड्रोजन सप्रेशनसाठी गोळ्या लागतील, काही डोक्यावर लावण्याचे क्रीम्स किंवा लोशन्स औषधं लागतील, बायोटिन सप्लिमेंट्स लागतील एटसेट्रा. जर तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तर दर महिन्याला एक अंड तयार होण्यासाठी आणि ते बाहेर पडण्यासाठी म्हणजे ओव्ह्युलेशन होण्यासाठी काही औषधं घ्यावी लागतात. हे सगळं सोनोग्राफी करून मॉनिटर केलं जातं. ज्या महिलांना रुटीन ओव्ह्युलेशनची औषधं देऊन सुद्धा जर प्रेग्नन्सी राहत नसेल, त्याचबरोबर त्यांचे अँड्रोजन लेवल्स किंवा ल्युटिनायझिंग हॉर्मोन LH लेवल्स खूप वाढलेले असतील किंवा ओव्हरीज वरती खूप सिस्ट्स असतील तर त्यांना सर्जरीची गरज सुद्धा लागू शकते. ही एक दुर्बिणीची शस्त्रक्रिया आहे, की होल सर्जरी, ज्याच्यामध्ये ओव्हरीमध्ये छोटे छोटे पंक्चर्स करून हे जे एक्सेसिव्ह अँड्रोजन्स आहेत ते ड्रेन केले जातात. PCOS मध्ये दुर्लक्षित राहणारं एक लक्षण आहे ते म्हणजे नैराश्य, डिप्रेशन आणि काळजी, एन्झायटी. जर तुम्हाला सतत हा त्रास होत असेल ना तर एखाद्या काउन्सिलरला नक्की भेटा. जरी तुम्हाला मूलबाळ नको असेल पण दर महिन्याला पाळी येणं महत्वाचं आहे, कारण 2-2, 3-3 महिने पाळी आली नाही तर गर्भाशयाचं अस्तर जाड व्हायला लागतं आणि काही वर्षांनी त्याच्यामध्ये कॅन्सर सदृश्य बदल चालू होतात, ज्याच्याने एंडोमेट्रियल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर होऊ शकतो. म्हणून जर पाळीला उशीर झाला तर पाळी येण्यासाठी काही हॉर्मोनच्या गोळ्या घ्याव्या लागतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की घर बसल्या तुम्ही असे कोणते व्यायाम करू शकता की ज्याच्यामुळे PCOS बरा होऊ शकतो.